तुमच्यासाठी एक जबरदस्त नवीन स्मार्टफोन घेऊन आलो आहे मी. हा आहे विवोचा Y100. तुम्ही जर 20-25 हजाराच्या रेंजमध्ये नवीन स्मार्टफोन खरेदी करायचा विचार करत असाल तर हा जबरदस्त हँडसेट आहे. नवीन आलेला हँडसेट आहे हा विवो Y100. कलर चेंजिंग पॅनलसोबत येतो. हा जबरदस्त आहे. फीचर्स, कॅमेरा क्लॅरिटी, बॅटरी बॅकअप, डिस्प्ले सर्वच गोष्टी मी तुम्हाला दाखवतो. हा मोबाईल अनबॉक्स करून हा दिसतो कसा, कॅमेरा क्लॅरिटी, बॅटरी बॅकअप वगैरे, याला अनसील करू आपण. त्याच्यात 3 कलर देते कंपनी, ब्लॅक, ब्ल्यू आणि गोल्ड कलर. गोल्ड कलर खास दिसतो एकदम. हा पण कलर छान आहे, ब्लॅक पण आणि ब्ल्यू पण. एकदम जबरदस्त हँडसेट आहे. तर बॉक्समध्ये फर्स्ट सगळ्यात वर ठेवलेला मिळतो हा मोबाईल आपल्याला. आणखी दाखवतो त्याच्यामध्ये काय आहे. यासोबत एक कवर आहे, सिलिकॉन कवर. चार्जर एक आहे यासोबत. चार्जर 44 वॅटचं चार्जर मिळतं काही ज्याला. 44 वॅटचं फास्ट चार्जिंग करतं ते तुमच्या फोनला. याच्यामध्ये एक USB Type-C केबल आणि तुम्हाला मिळतं सिम इजेक्टर टूल. याच्या व्यतिरिक्त काय मिळत नाही, हेडफोन वगैरे मिळणार नाही आपल्या याच्यामध्ये. हे आहे कवर, सिलिकॉन केस. ती मोबाईल तुम्हाला प्रोटेक्ट करेल. तुमच्या मोबाईलला पडला वगैरे तर खराब होऊन देणार नाही, क्रॅचेस पडून देणार नाही, फुटून देणार नाही. हा रॅपमध्ये आहे विवो Y100. जबरदस्त लुक आहे, एकदम खास मोबाईल आहे गाईज, बघून घ्या. याच्यामध्ये हा एक कलर येतो, आणखी एक ब्लू कलर आणि तुम्हाला गोल्ड कलर याच्यात आणखी दिला नाही कंपनीने आमच्याकडे. गोल्ड कलर पण एकदम जबरदस्त दिसतो. हे 2 कलर सध्या अवेलेबल आहेत. गोल्ड पण लवकरच येईल आमच्याकडे, उद्या किंवा परवा दिवशी. हा मोबाईल येतो फक्त 24,999मध्ये विथ इन डिस्प्ले फिंगरप्रिंट स्कॅनर, सुपर ॲम्बुलर डिस्प्लेसोबत. खास मोबाईल आहे गाईज, एकदम जबरदस्त हँडसेट आहे. तो पण आपण कॅमेऱ्याची याची गोष्ट करू. कॅमेरा याला ट्रिपल रियर कॅमेरा दिला आहे. 64 मेगापिक्सलचा. जर आपण कॅमेऱ्याबद्दल विचारलं तर 64 मेगापिक्सलचा OIS अँटी शेक. म्हणजे तुम्ही जर पळत जरी व्हिडिओ बनवला या मोबाईलचा तरी तुमचा कॅमेरा एकदम स्टेबल राहील, हलणार नाही, काय नाही. एकदम बेस्ट हँडसेट आहे. ह्याच्यामध्ये ब्लॅक कलरचा आहेच, गोल्ड पण आहे. व्हेरियंट फक्त एकच आहे, 8GB रॅम, 128GB इंटरनलमध्ये. जबरदस्त हँडसेट आहे. आणि पुढचं फीचर सांगतो तुम्हाला गाईज याचं. दुसरं फीचर जर बघितलं तर 90 हर्ट्ज रिफ्रेश रेट होतो. डिस्प्ले क्लिअरिटी जी आहे तर 90 हर्ट्जची आहे याची. 16 मेगापिक्सलचा फ्रंट कॅमेरा आहे गाईज. 6 नॅनोमीटरचं सगळ्यात फास्ट, म्हणजे या रेंजमध्ये एवढ्या फास्ट चालणारं प्रोसेसर. 6 नॅनोमीटरचं मीडियाटेक डायमेन्सिटी 900चं ऑक्टा कोरचं प्रोसेसर देते कंपनी गाईज. 8GB + 8GB 8GB + 8GB रॅम आहे गाईज याला. म्हणजे याला तर कंपनीने 8GB दिलेलाच आहे, पण तुम्हाला आणखी जर वाढवायचं म्हटलं तर 8GB वाढू शकता इंटरनल स्टोरेजचा यूज करून. म्हणजे 16GB रॅम, 128GB इंटरनल हा मोबाईल होतो. याच्यामध्ये गाईज 4500 mAhची कंपनीने बॅटरी दिली आहे. 44 वॅटच्या चार्जरसोबत. हे आहे 44 वॅटचं चार्जर. 44 वॅटच्या चार्जरसोबत तुम्हाला मोबाईल मिळतो. हा फास्ट चार्जिंग आहे, एकदम खास मोबाईल आहे. FunTouch OS 13 सोबत चालतो. FunTouch OS 13 सोबत चालतो. जबरदस्त परफॉर्मन्स राहणार आहे. मोबाईल एकदम जबरदस्त आहे. हा मोबाईल गाईज याला Type-C चार्जिंग पोर्ट आहे, प्लस ऑडिओ जॅक आहे, माईक आहे, इथं स्पीकर आहे, स्पीकर ग्रिल. ही साईड जर बघितली आपण इथं व्हॉल्यूम रॉकर आहे, आवाज कमी जास्त करू शकतो आपण इथे. आणि इथे जायच्या ठीक खाली जर बघितलं आपण गाईज तर आहे पॉवर अनलॉक बटन. ही साईड जर बघितली फिजिकल मी दाखवतो तुम्हाला, पूर्ण क्लीन आहे. वरती जर बघितलं तुम्हाला इथं सेकंडरी माईक आणि इथं सिम स्लॉट मिळून तुम्ही त्याच्यामध्ये सिम कार्ड टाकू शकता. तर हा मोबाईल मी चालू केला आहे. याचं काही सेटअप करून दाखवतो तुम्हाला मी. याचं डिस्प्ले, कॅमेरा क्लिअरिटी, बॅटरी बॅकअप, 90 हर्ट्जचा रिफ्रेश रेट आहे, जबरदस्त आहे एकदम. तोपर्यंत व्हिडिओ मी काही वेळासाठी पॉज करतो. तर याचं मी फिंगरप्रिंट सेट करत आहे गाईज. तर तुम्हाला फिंगरप्रिंट स्कॅनर दाखवतो किती फास्ट वर्क करतं, काय करते. तोपर्यंत आणखी थोडासा वेळ लागेल. सगळे सेटअप वगैरे करून देतो तुम्हाला मी. तोपर्यंत आणखी व्हिडिओ पॉज. हे झालं आहे फिंगरप्रिंट कम्प्लीट फिनिश. तर हे बघा गाईज एकदम फास्ट फिंगरप्रिंट स्कॅनर आहे. जसंही लावतोय हे बघा लॉक झाला मोबाईल. फिंगरप्रिंट लावलं मी, एकदम फास्ट. आता मी हा मोबाईल व्हिडिओ जो आहे तो रेकॉर्ड करतो फ्रंट कॅमेरे, त्यामुळे थोडंसं मला अडचण येते व्यवस्थित वर्क करून दाखवायला. एकदम खास कसाही पकडा मोबाईल, कसाही पकडा एकदम फास्ट वर्किंग करतं. जबरदस्त कॅमेरा क्लिअरिटी आहे, डिस्प्ले क्लिअरिटी पण एकदम फास्ट आहे. क्लिअरिटी जबरदस्त आहे. तुम्ही कसाही बघा, काही करा, एकदम जबरदस्त मॉडेल आहे. आदळलाही आपटलाही कसल्याही प्रकारचा काही अडचण येणार नाही. बॉक्स डिझाईन येते आयफोनसारखी. तुम्ही डिझाईन बघू शकता याची.
तुम्ही हा मोबाईल बॅक साईडला पण एकदम जबरदस्त लुक आहे, असा लुक दिलेला आहे वन प्लसनी त्यांच्या 10 प्रो आणि 10T सिरीजमध्ये बॅक साईडला असाच लुक देतो त्यांचा. तर गाईज हरी अप गाईज, आमच्या स्टोअरला व्हिजिट करा, माऊली मोबाईल शॉपी बीड किंवा dkarto मोबाईल स्टोअर तळेगाव दाभाड येथे. हा मोबाईल तुम्ही 0% व्याजदर, 0 डाऊन पेमेंट, नो कॉस्ट EMIमध्ये एक्सचेंज करून तुमचा कोणताही तुटलेला मोबाईल एक्सचेंज करून हा मोबाईल तुम्ही खरेदी करू शकता. 25 रुपये कॅशबॅक आहे याला कोणत्याही क्रेडिट कार्डला. भारतातल्या महाराष्ट्रातल्या कोणत्याही डॉक्युमेंटवर तुम्ही फायनान्स करू शकता 0% व्याजदर, 0 डाऊन पेमेंटवर. तर लगेच व्हिजिट करा माऊली मोबाईल शॉपी बीड किंवा dkarto मोबाईल स्टोअर तळेगाव दाभाडे. आणि आमचे अँड्रॉइड ॲप डाउनलोड करा dkarto प्ले स्टोअरला जाऊन. महाराष्ट्रात भारतात कुठेही कॅश ऑन डिलिव्हरी तुम्ही ऑर्डर करू शकता. थँक्यू फॉर वॉचिंग. तुम्ही सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.